ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। विज्ञान प्रदर्शन म्हटलं की क्रिएटिव्हिटी, माहिती देणारी मॉडेल्स अशा बाबी प्रामुख्यानं नजरेसमोर येतात। मात्र याच विज्ञान प्रदर्शनाला संस्कारांची कास जोडत अनोखा उपक्रम राबवलाय सोनुर्ली संस्थेच्या माऊली माध्यमिक शाळेनं। विज्ञान प्रदर्शनाची सुरुवातच आई वडिलांच्या पाद्यपूजनानं करण्यात आली आहे। हा क्षण साऱ्यांनाच भावुक करणारा ठरला। विज्ञान प्रदर्शन म्हटलं की साधारण असा माहोल असतो, तंत्रज्ञानाची माहिती देणारी मॉडेल्स, चार्ट्स, रांगोळ्या आणि बऱ्याच गोष्टी। मात्र या सर्वांसोबत टेक्नॉलॉजी शिकत प्रगत होणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्कारांचे, माणूस बनण्याचे धडे या विज्ञान प्रदर्शनात देण्यासाठी सोनुर्ली संस्थेच्या माऊली माध्यमिक शाळेनं एक अनोखा उपक्रम राबवला। या विज्ञान प्रदर्शनाच्या सुरुवातीलाच आई वडिलांचं पाद्यपूजन करण्यात आलं। या प्रसंगानं साऱ्यांच्याच डोळ्यात अश्रू तरळले। मुलांनी केलेले तुम्हाला तरी खूप आवडलं तर नीती सोडायची नाही। अश्वतर काही आई वडिलांच्या डोळ्यातून त्याला आपल्या मुलाने जे संस्कार केलेला आहे त्याला खूप आवडलं असं वाटतं। 20 फेब्रुवारी पासून सुरू झालेल्या विज्ञान प्रदर्शनाला विज्ञान जत्रा असं नाव देण्यात आलंय। याचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं। यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष अनंत परब, सचिव तथा शालेय समिती अध्यक्ष नागेश गावकर, सहसचिव गोविंद धडा, बापू मोर्ये, शरद धाऊसकर, आनंद नाईक, राजेंद्र उर्फ बाळागावकर, माऊली देवस्थान प्रमुख राजेंद्र गावकर, मळगाव केंद्र प्रमुख शिवाजी गावित, मळेवाड केंद्र प्रमुख मलदेसाई, माडखोल केंद्र प्रमुख रामचंद्र वालावलकर, इंसुली केंद्र प्रमुख लक्ष्मीदास ठाकूर, आरोस केंद्र प्रमुख कमलाकर ठाकूर, सोनुर्ली शाळा मुख्याध्यापिका राणे, पेंडूर शाळा मुख्याध्यापिका देवयानी आजगावकर, धावेली शाळा मुख्याध्यापिका स्मिता नाईक, मळेवाड शाळेचे मुख्याध्यापक लहू सातार्डेकर, शिक्षक संघटना नेते त्रिंबक आजगावकर, पर्यावरण स्नेही संस्था नेफोडच्या महिला जिल्हाध्यक्षा प्राध्यापक पूजा गावडे, गोवा सायन्स सेंटरचे ट्रेनी रोहित निकम, वसुंधरा विज्ञान केंद्राच्या तज्ज्ञ विभावरी पराडकर, स्टेम लर्निंगचे तज्ज्ञ गणेश लाड, CCRTचे जिल्हा समन्वयक अरुण तेरसे, NJ गवंडरेकर, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष विकास चठे, प्रयोगशाळा संघटनेचे संतोष ओटवणेकर, नावेली शाळेचे उपक्रमशील शिक्षक रावण, परिसरातील प्राथमिक माध्यमिक शाळांचे शिक्षक पालक, सोनुर्ली विद्यालयाचे माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विज्ञान प्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते। प्रत्येक मुलांना आता प्रेझेंट करण्याची सवय लागली पाहिजे। मल्टीनॅशनल कंपन्या आमच्यामध्ये येतात भारतामध्ये आणि मोठमोठ्या नोकऱ्या मिळत आहेत, पण त्या नोकऱ्या मिळवण्यासाठी इंटरव्ह्यू फेस करावा लागतो आणि तो इंटरव्ह्यू फेस करण्यासाठी मुलांना जर बोलतं केलं नाही आतापासून तर असलेलं नॉलेज त्यांच्या काय फायद्याचं ठरत नाही। आणि त्यामुळे त्यांना बोलता यावं, त्यांना प्रेझेंट करता यावं, भले ते चुकीचं आज होऊन दे, पण 4 वर्षाने 5 वर्षाने नक्की त्याच्यामध्ये चांगला फरक पडणार आहे आणि लोकांच्या समोर प्रेझेंट करताना त्यांना भीती वाटणार नाही। आता राहिला विषय विज्ञानाचा। विज्ञान हे एक मूलभूत आणि बेसिक कन्सेप्ट इथे मांडलेले आहेत, त्या आमच्या शाळेतल्या नसून बाहेरच्या पण आता त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेत। त्याच्यामध्ये सर्वात जास्त श्रेय देता येईल गोवा सायन्स सेंटरचे सन्मान। प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो त्या त्या ठिकाणी स्वागत गीत वगैरे सादर केलं जातं, बरोबर की नाही? पण या ठिकाणी आणि आगळा वेगळा असं एक भारतीय संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी या मुलांच्या माध्यमातून या ठिकाणी घडून आणलं बघ।
विद्यालयाचे राज्य पुरस्कार प्राप्त विज्ञान शिक्षक तथा सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष पी.जी. काकतकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं गोवा सायन्स सेंटर पणजी यांचं सायन्स ऑन व्हील प्रयोग, स्टेम लर्निंग मुंबई यांचे एक कृतीयुक्त प्रयोग, वसुंधरा विज्ञान केंद्र नेरुरपार यांची फिरती प्रयोगशाळा, फिल्म शो, आकाश दर्शन, विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक रांगोळ्या, पर्यावरण संरक्षण पोस्टर प्रदर्शन, CCRT आझादी का अमृत महोत्सव निमित्त अनटोल्ड स्टोरीज ऑफ फ्रीडम फायटर असे विज्ञान विषयाशी संबंधित प्रोजेक्ट. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभाग, सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ, नवयुवक कला क्रीडा मंडळ पाक्याची वाडी, सोनुर्ली सहकारी सोसायटी, शब्दसखा मित्र मंडळ, शिक्षक पालक संघ, माजी विद्यार्थी संघटना सोनुर्ली, धावेली, निरवडे आणि पेंडूर येथील ग्रामस्थ यांचं विशेष सहकार्य मिळालं. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांची मोफत वाहतुकीची सोय संस्था संचालक आनंद नाईक यांच्याकडून करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक GS मोरिये यांनी केलं तर सूत्रसंचालन प्रदीप सावंत यांनी केलं. विज्ञानाचे धडे देण्यासोबत विद्यार्थ्यांवर संस्कार घडवणारा हा अनोखा उपक्रम कौतुकाचा विषय ठरलाय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.